मेरे दिल के तेरा खत है। नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अंकित क्रिएशनवर। तुम्ही प्रिव्ह्यूमध्ये बघितलाच असेल, अशा प्रकारचा स्टेटस बनवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। सर्वात आधी आपल्याला अलाइट मोशन ॲपची गरज पडेल, त्याला ओपन करून घेऊया। त्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करून 4:5चा रेशो सिलेक्ट करून क्रिएट प्रोजेक्टवर क्लिक करा। त्यानंतर इथे राईट कॉर्नरला प्लस आयकॉनवर क्लिक करून आपण ऑडिओ ॲड करून घेऊया। त्यानंतर परत प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन मी जो म्युझिक प्लेअरचा इमेज दिलेला आहे तो ॲड करून घ्या। त्याला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन साईज इन्क्रीज करून घ्या त्याची। त्यानंतर परत प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून मी जो ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे तो ॲड करून घ्या। तर ओव्हरले ॲड झालेला आहे। त्या आता ब्लेंडिंगच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपण लायटनमध्ये जाऊन स्क्रीनचा ऑप्शन क्लिक करून घ्या। तर इथे वाईट दिसत आहे, त्यामुळे डिफरन्समध्ये जाऊन आपण तिसरा ऑप्शन क्लिक करून घ्या। त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन त्याला थोडा खाली घेऊन येऊया आणि त्याची साईज कमी करून घेऊया। त्यानंतर परत प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून मी जो अजून एक ओव्हरले दिलेला आहे तो ॲड करून घ्या। या ओव्हरले सुद्धा आपण ब्लेंडिंगमध्ये जाऊन लायटनमध्ये जाऊन स्क्रीनचा ऑप्शन क्लिक करून घेऊया। त्यानंतर बॅक न जाता डिफरन्समध्ये जाऊन थर्डवाला ऑप्शन क्लिक करून घेऊया आणि त्याला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन त्याला वरती घेऊन येऊया आपण आणि त्याची साईज थोडी इन्क्रीज करून घेऊया। त्यानंतर परत प्लसच्या आयकॉनवर जाऊन मी जो PNG दिलेला आहे तो ॲड करून घ्या। तर याला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन त्याची थोडी साईज कमी करून घेऊया आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन त्याला थोडा ॲडजस्ट करून घेऊया। अशा प्रकारे त्यानंतर सर्व PNGला आपण ऑडिओनुसार एक्सटेंड करून घेऊया। मला या साईडने ट्रिम करून घेऊया। तशाच प्रकारे या ओव्हरलेला सुद्धा आपण ट्रिम करून घेऊया। त्यानंतर जे काही इमेज ॲड केलेले ते एंडपर्यंत घेऊन येऊया। तर अशा प्रकारे आपला इमेज आणि व्हिडिओ तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता। त्यानंतर इथे शेअरच्या बटनावर क्लिक करून व्हिडिओमध्ये जाऊन आपण एक्सपोर्ट करून घेऊया। अशा प्रकारे आपली व्हिडिओ पूर्ण झालेली आहे। तुम्हाला व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा। धन्यवाद।